हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बटाट्याची पातळ भाजी। त्यासाठी इथे मी एक टोमॅटो, एक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता आणि 3 छोटे बटाटे पाण्यामध्ये टाकलेले आहेत चिरून। हे बटाट्याची मी साल काढलेली नाहीये कारण सालीमुळे भाजी छान टेस्टी होते रस्सा, त्यामुळे साल तुम्ही तशीच ठेवा। आता मी दाखवते फोडणी कशी। आपण कढई तापत ठेवलेली आहे, लोखंडी कढई आहे। आपण एक आणि अर्धा चमचा तेल टाकणार आहोत। तेल गरम झालं की त्यात एक छोटी चमचा जिरी मोहरी टाकत आहोत। जिरी मोहरी तडतडली की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे। ही पहा, जिरी मोहरी तडतडली आहे। आपण याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकत आहोत। आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे। हे पहा, 2 पकड्या लसूणही मी ठेचून टाकत आहे। जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही लसूण टाकला तरी चालेल। कांदा आपल्याला छान ब्राऊन करायचा आहे। हे पहा, कांदा छान गुलाबी होत आहे। हे पहा, तुम्हाला दिसत असेल कांदा छान गुलाबी झालेला आहे। आता आपण ह्या भाजीमध्ये टोमॅटो टाकूया। टोमॅटो टाकून घेऊया। एक टोमॅटो घेतलेला आहे आपण। टोमॅटो छान गळेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, मऊ होईपर्यंत। हे पहा, कांदा टोमॅटो छान लाल झालेला आहे। आपण आता ह्याच्यात मसाले टाकणार आहोत। छोटा चमचा हळद, थोडासा चिमूटभर हिंग, 1 चमचा कांदा मसाला, 1 चमचा गोडा मसाला। गोडा मसाला नसल्यास गरम मसालाही टाकू शकता किंवा तुमचा घरगुती जो पण मसाला असेल तो टाका। इथं मी गोडा मसाला घेतलेला आहे। हे आपण टाकून घेत आहोत। हा मसाला छान तेलामध्ये परतूया। हे पहा, मसाला छान परतलेला आहे। आता आपण ह्याच्यात बटाटे टाकूया। पाण्यातून निथळून काढून बटाटे ह्याच्यात टाका। आता हे मिक्स करूया। तुम्हाला या भाजीला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी टाकून घ्या। इथे मी तांब्या घेतला आहे, अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे मी। पाणी टाकून घेतलेलं आहे। तुम्हाला जितका रस्सा हवा तितकं पाणी टाका। ह्या पाण्यामध्ये बटाटा शिजणारही आहे, त्यामुळे थोडंसं जास्त पाणी टाकलं तरीही चालेल। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकत आहोत। आता ही भाजी बटाटा मऊ होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे। ही भाजी मोठ्या गॅसवरही शिजवली तरीही चालते। ही 10 ते 15 मिनिटात होणारी भाजी आहे, त्यामुळे डब्यासाठी करणार असेल
तुम्हाला पटकन होईल. ही पहा, मिक्स केले आपण मीठ टाकून. आता आपण उकळी आली की ह्याला शिजून देणार आहोत बटाटा मऊ होईपर्यंत. हे पहा 10 मिनटं झालेलं आहे, आपले बटाटा शिजत होते. आता आपण चेक करूया बटाटा शिजला आहे की नाही. मोठ्या गॅसवर 10 मिनटं शिजवलेली आहे भाजी. हे पहा, सहजपणे आपला बटाटा तुटतो, म्हणजे आपली भाजी शिजलेली आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. रेसिपी